नमस्कार, स्वागत आहे तुमचं सरिता क्रिएशनमध्ये। आज आपण सुंदर असा लहान बाळांचा पायमोजा कसा बनवायचा याचा व्हिडिओ पाहणार आहोत। तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद। मुलांचे बूट बनवण्यासाठी इथं मी साधी लाल रंगाची लोकर घेतलेली आहे, कात्री आणि सुई। इथं आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीच्या लोकर घेऊन इथं मी 9 इंचाच्या लांबीचे मापाच्या बाळाचे बूट बनवत आहे। तर तुम्हाला तुमच्या बाळ किती मोठा आहे त्याच्यानुसार हे बूट आपल्याला 12 महिन्याच्या म्हणजे 1 वर्षाच्या बाळाच्या पायात बसतील एवढ्या मापाचे आपण बनवणार आहोत। तुम्हाला जर त्याच्यापेक्षा मोठे बनवायचे असतील तर तुम्ही त्याच्या पायाचे माप घ्यायचे। इथं मी स्लिप नॉट देऊन घेतलेली आहे। आता मी एकूण 43 चेन करून घेते। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 आणि 43 अशा पद्धतीने चेन करून घेतलेले आहेत। आपण टेपनी मोजू शकतो। नऊ इंचाचे मापाने मी हे करून घेतलेलं आहे। तर तुम्हाला याच्यापेक्षा मोठे पाहिजे असतील तर तुम्ही चेन वाढवून घेऊ शकता। बाळाच्या पायाच्या तळव्याचं माप घ्यायचं आणि त्याच्यात डबल चेन बनवून घ्यायची। तर आता आपल्याला इथं हाफ डबल क्रोशेट विणायचं आहे। त्यासाठी सुईवरती धागा घेऊन तिसऱ्या चेनमधून एक धागा ओढून घेऊन हा तिन्ही ह्याच्यातून एकदा काढून घ्यायचं आहे। असं आपले एकूण 42 टाके तयार होतील। आपण तिसऱ्या ह्याच्यातून घेतलेला आहे। अशा पद्धतीनं प्रत्येक चेनवरती डबल क्रोशेट हाफ डबल क्रोशेट करून घ्यायचं आहे। अशा पद्धतीनं सुईवरती धागा घ्यायचा, चेनमधून काढून घेऊन 3 धागे येतात, त्या 3 धाग्यातून एकदाच काढून घ्यायचं। असे आपले एकूण 42 डबल हाफ डबल क्रोशेट तयार होतील। हे इथपर्यंत करून घ्यायचे। अशा प्रकारे 42 हाफ डबल क्रोशेट आपले तयार झालेले आहेत। हे तुम्हाला दिसत असतील। आता आपल्याला काय करायचं आहे, टर्न करून घ्यायचं आहे। त्यासाठी 2 चेन करून घ्यायच्या, 1 आणि 2 चेन करून घ्यायच्या आणि परत आहे असं 42 हाफ डबल क्रोशेट याच्यामधून करून घ्यायचे। याच्यामध्येही हाफ डबल क्रोशेट करायचे। दुसरा राऊंड आपला सुरू झालेला आहे। 1 2 3 4 5 ह्याच पॅटर्नप्रमाणे आपल्याला हा दुसरा राऊंड चालू आहे। असेच आपल्याला एकूण 7 राऊंड करून घ्यायच्यात। हाफ डबल क्रोशेटचे 7 राऊंड करून घ्यायचे म्हणजे आपलं साधारणतः अडीच इंच लांबीचं एवढी आपली पट्टी आली पाहिजे। ही इथपर्यंत 2.5 इंच लांबीपर्यंत इथपर्यंत ते करून घ्यायचं। एकूण 7 राऊंड करून घ्यायचे। मग त्याच्या पुढचं मी तुम्हाला सांगते। अशा प्रकारे 2 राऊंड झालेले आहेत आपले। आता प्रत्येक राऊंड झाला की 2 चेन घ्यायच्या आणि फिरवून घ्यायचं। असा आपला हा
7 राऊंडचा हे पूर्ण करून घ्यायचं आहे. ह्याच पॅटर्नप्रमाणे 7 राऊंड करून घ्यायचे. प्रकारे आपले हे 7 राऊंड हाफ डबल क्रोशाचे पूर्ण करून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, मधला भाग करायचा आहे. आपले एकूण 42 आहेत. तर आता आपल्याला एक चेन घेऊन टर्न करून घ्यायचं आहे आणि सुरुवातीचे 8 जे टाके आहेत त्याच्यात आपल्याला काय करायचं आहे, फक्त स्लिप स्टिच करत जायचं आहे. सुरुवातीचे 8 आणि शेवटच्या 8 टाक्यामध्ये स्लिप स्टिच करत जायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे, धागा फक्त सुईवरती ओढून घ्यायचा आणि पहिल्या धाग्यातून काढून घ्यायचा. एक, फिरवून घेतल्यानंतर फक्त आपल्याला 8 धाग्यावरती स्लिप स्टिच करत जायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 आणि 8 हे अशा पद्धतीने स्लिप स्टिच फक्त करत जायचं आहे. आणि राहिलेल्या आता याच्या पुढचे 26 धागे आहेत. 26 टाक्यांवरती आपल्याला काय करायचं आहे, हाफ डबल क्रोशेट घर करत जायचं आहे. 1 2 3 4 5 6 अशाच प्रकारे 26 धागेपर्यंत करत जायचं आहे. आणि राहिलेले 8 टाके आहेत त्याच्यावरही आपल्याला स्लिप स्टिचेस करत जायचं आहे. मी 26 टाके करून घेते आणि राहिलेले 8 धाग्यावरती तुम्हाला ते दाखवते. अशा प्रकारे 26 स्टिचेस इथून आपले स्लिप नॉट घातले 8 याच्यावरती 26 स्टिचेस इथं झाले. राहिलेले 8 आपण जे राहिलेले 8 आहेत त्याच्यावरती आपल्याला फक्त स्लिप स्टिच करत जायचं आहे. इथपर्यंत आपण हाफ डबल क्रोशेट घेतले होते. इथून आता स्लिप स्टिच करत जायचं आहे. तीन 4 ही माझी लोकर थोडी सुट्टी असल्यामुळे माझा थोडा प्रॉब्लेम होतोय. पण 8 धागे जे शिल्लक राहतात त्याच्यात फक्त स्लिप स्टिच करायचा. कोणताही टाका घ्यायचा नाही आपल्याला. फक्त धागे ओढून घ्यायचं आहे आणि ते शेवट बॉर्डर सारखा दिसतं. हे अशा प्रकारे दिसून येत असेल तुम्हाला. ही वरती भाग आणि हा आपण इथून हे घेतलेला आहे, हाफ डबल क्रोशेट घेतलेला आहे इथून ते इथपर्यंत आपण स्लिप नॉट घेतले होते. आता परत स्लिप नॉट घेऊन आपल्याला आता काय करायचं आहे, दोरी बांधण्यासाठी इथं आपल्याला हे करायचं आहे. तर आता इथं आपल्याला हाफ डबल क्रोशेट घालायचे. तर सुरुवातीच्या ह्याच्यात आपल्याला 2 हाफ डबल क्रोशेट घालायचे. पहिल्या ह्याच्यात एक आणि दुसऱ्या ह्याच्यात पण दुसरा पण हाफ डबल क्रोशेट त्याच ह्याच्यात घालायचं आहे. 2 करायचे. तर आता आपल्याला चेन करायच्यात. एक चेन करून घ्यायची आणि एक मधली साखळी आहे ती सोडून द्यायची. एक साखळी सोडायची आणि त्याच्या पुढच्या साखळीत एक हाफ डबल क्रोशेट घालून घ्यायचा. म्हणजे हे आपली असं चेनसारखं दिसतं. परत एक चेन करायची, एक साखळी सोडायची, त्याच्या पुढच्या साखळीत हाफ डबल क्रोशेट. म्हणजे हे आपल्या स्क्वेअर असे तयार होतील. असं प्रत्येक राऊंड संपेपर्यंत 26 जे वरचे राऊंड आपण घेतलेले आहेत तिथपर्यंत हे
अशा पद्धतीनं करून घ्यायचं. हे तुम्हाला दिसत असेल गॅप. एक चेन करायचा, खालची एक साखळी सोडायची, एक सोडायची, त्याच्या पुढच्या साखळीत एक हाफ डबल क्रोशेट. ह्या पद्धतीनं जिथपर्यंत आपण स्लिप नॉट घेतले होते इथपर्यंत हे करून घ्यायचं आहे. हाच पॅटर्न आपल्याला शेवटपर्यंत फॉलो करायचं आहे. म्हणजे आपले हे असे वरचे स्क्वेअर स्क्वेअर दिसून येत आहेत तुम्हाला, ते दिसून येते. अशा पद्धतीने वरचे स्क्वेअर तुम्हाला दिसत असतील. ज्याप्रमाणे आपण इथे सुरुवातीला 2 डबल क्रोशेट घेतले होते, तसं शेवटच्या साखळीतही आपल्याला डबल हाफ क्रोशेट घ्यायचा आहे. आता एक चेन करून घ्यायची आणि टर्न करून घ्यायचा आहे. आता आपल्याला प्रत्येक ह्याच्यावरती एक एक हाफ डबल क्रोशेट करून घ्यायचा आहे. म्हणजे आपले एकूण 26 हाफ डबल क्रोशेट तयार होतील. जो इथं मध्ये गॅप आहे त्याच्यावरच्या ह्याच्यात सुद्धा आपल्याला हाफ डबल क्रोशेट करून घ्यायचा आहे एक एक. आपले एकूण 26 हाफ डबल क्रोशेट तयार होतील. अशा पद्धतीनं हे संपूर्ण करून घ्यायचं आहे. जे आपले गॅप स्क्वेअर आपण केलेले आहे त्याच्यावरचा हे जो आहे त्याच्यात पण घालून घ्यायचं. आपले एकूण राऊंड 10व्यामध्ये 26 डबल हाफ क्रोशेट तयार होतील. हाफ डबल क्रोशेट तयार होतील. अशा प्रकारे राऊंड 10व्याच्या शेवटी आपले एकूण 26 हाफ डबल क्रोशेट तयार झालेले आहेत. आणि हा पॅटर्न आपल्याला अशा पद्धतीने दिसायला लागतो. व पूर्ण झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक साखळी घेऊन चेन ही करून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला 11व्या राऊंडमध्येही आपल्याला काय करायचं आहे, हाफ डबल क्रोशेट एकूण 26च हाफ डबल क्रोशेट बनवून घ्यायचे आहेत. खालचे आपले 26 आहेत तर त्याच्यावरती 26 हाफ डबल क्रोशेटवरती राऊंड 11वा आणि राऊंड 12वा 26 हाफ डबल क्रोशेटनी बनवून घ्यायचं आहे. हे तुम्हाला मी दिसत असेल कसे बनवते ते. ह्याच पॅटर्नप्रमाणे अजून आपल्याला पुढचे 2 राऊंड बनवून घ्यायचे आहेत. राऊंड 11वा आणि राऊंड 12वा. कुठेही कमी जास्त करायचं नाही आहे. 26 खांबांवरती 26 खांबच हाफ डबल क्रोशेटच बनवायचे. अशा पद्धतीने मी बनवून घेते आणि मग दाखवते. 11वा राऊंड माझा अशा पद्धतीने पूर्ण झालेला आहे. आता मी टर्न करून घेणार आहे एक चेन देऊन. आणि 12वा राऊंड ही याच पॅटर्नप्रमाणे मी हाफ डबल क्रोशेटनी पूर्ण करून घेणार आहे. अशा पद्धतीने 12वा राऊंड हे मी 26 खांबांवरती 26 खांब असा पूर्ण करून घेते. आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे आपले 12 राऊंड पूर्ण झालेले आहेत आणि आपला बुटाचा बेस बनवून तयार झालेला आहे. आता आपल्याला जरा थोडासा जास्त धागा सोडून कट करून घ्यायचा आहे. एवढा असा धागा मी कट करून घेतलेला आहे. आता सुई काढून घेऊन आपल्याला हा धागा उलट्या दिशेने इकडून असा ओढून घ्यायचा आहे. जेणेकरून आपलं ते निसटणार नाही.
अशा पद्धतीनं हा धागा एवढा मी लावून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याचं कोणत्याही आपण हाफ डबल क्रोशेट घेतला आहे त्यामुळे कोणत्याही साईडनं शिवून घेतलं तरी हे चालतं. आता हे आपल्याला सुई धाग्याच्या साह्यानं हे इथपर्यंत शिवून घ्यायचं आहे. दोन्ही टाके अटॅच करून तुम्ही इथं या सुईनं किंवा या सुईनेही शिवून घेऊ शकता, किंवा मग तुमची आपली साधी सुई असते क्रोशाची त्याने हे टाके देऊन घेऊ शकता. पण मी शक्यतो ह्यानंच देऊन घेते, तर ते दिसायला पण थोडंसं बॉर्डर टाईप दिसेल. दोन्ही साईडच्या धाग्यातून काढून घ्यायचं आणि अशा पद्धतीनं मी टाके अटॅच करून घेते संपूर्ण भाग. मी अटॅच करून घेते आणि मग नंतर दाखवते. अशा पद्धतीने इथपर्यंत दोन्ही भागाकडून शिवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे मी या बाजूने शिवून घेतलेला आहे. आणि आता आपलं हा सॉक्स आहे तो तयार झालेला आहे अशा पद्धतीनं. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, जे आपण मध्ये गॅप सोडले होते अशा पद्धतीनं त्यातून लेस घालून घ्यायचे जेणेकरून बूट निसटू नये. त्यासाठी मी इथं काय करते, डबल इलोकर करून घेते आणि ह्याचे चेन करून घेते. एक अशा पद्धतीनं चेन करून घेते आणि मग ते त्याच्यातून घालून घेऊन आपल्याला गाठ मारता येईल. धागा डबल करून घ्यायचा आहे आणि डबल धाग्यांची आपल्याला काय करायचं आहे, एक अशा पद्धतीने चेन करून घ्यायचे. त्याच्या मापाचे मी करून घेते. सुंदर अशी चेन आपल्याला करून घ्यायची आणि त्याच्यातून जो आपण गॅप सोडले होते त्याच्यातून ती घालून घ्यायचं आहे. म्हणजे ते बांधायला सोपं जाईल, जेणेकरून लहान बाळांनी पाय हलवले तरी ते निसटू नये म्हणून. डबलची का करून घ्यायची आहे, तर ते दिसायला थोडा अट्रॅक्टिव्ह वाटतो. सिंगलची पण तुम्ही करू शकता पण तिला खूपच लहान होईल, आणि ही डबलची केली तर टिकेल पण जास्त दिवस. अशा पद्धतीने मी करून घेतलेला आहे. आता हा राहिलेला धागा आपल्याला कट करून टाकायचा आहे आणि या बाजूने ओढून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे जे गॅप बनवलेले आहेत त्याच्यामधून हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. प्रत्येक गॅपमधून हे आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने संपूर्ण आपण जिथे जिथे गॅप केलं तिथं काढून घ्या. अशा पद्धतीने ही संपूर्ण लेस असं ओढून घेतलं तरी हे टाईट होतं, हे ओढलं तरी अशा पद्धतीनं बाळाच्या पायाला एकदम मस्त बसून जाऊ शकते. अशा प्रकारे आपला सुंदर असा पायमोजा तयार झालेला आहे. तुम्ही बाळाच्या पायाच्या तळव्याचं माप घ्या उभं, त्याच्यात डबल ही घेऊन ते तुम्ही करू शकता. सुंदर असा आपला पायमोजा तयार झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.